ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राइब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चिंचेचं पन्ह कसं बनवायचं ते बघूयात. सोफर आपण कैरीचं पन्ह कसं बनवायचं ते बघितलं होतं. यावेळेस आपण चिंचेचं बनवतोय. अजीर्ण झालं असेल किंवा पित्त होत असेल, मळमळत असेल तर हे पन्ह खूप उपयुक्त ठरतं. साधारणपणे सणासुदीला, सणवाराला जेव्हा खूप चमचमीत किंवा तळलेलं खाल्लं जातं तेव्हा हे पन्ह बनवायची प्रथा आहे, परंपरा आहे. तर इथे माझ्याकडे अर्धा कप चिंच आहे. जर तुमच्याकडे अखंड गाभुळी चिंच असेल तर ती वापरा, सगळ्यात उत्तम. आता ही चिंच यामध्ये पाणी घालायचं आणि एक तासभर तरी आपण भिजवून घेऊयात. अर्धा कप चिंच घेतली तर यामध्ये 1 कप आपण पाणी घालतोय. आणि हे आपल्याला गरम पाण्यात भिजवायचं नाही आहे किंवा उकळून घ्यायची गरज नाही आहे, कारण आपल्याला हे पन्ह करायचं आहे. चटणी करायची नाही. उकळलं की काय होतं, त्याचा रंग बदलतो. तर हा जो रंग आहे मस्त असा हलकासा ब्राउनिश, तो तसाच ठेवायचा आहे. त्यासाठी हे फक्त थंड पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. तर इथे हे साधारण 2 तास मी भिजवून घेतले चिंच. आता ही व्यवस्थित अशी आपण मॅश करून घेऊयात. याचा कोळ छान काढून घ्यायचा. मॅशर असेल, मॅशर नाही केलं तरी चालेल. चला तर मग हे कोळ व्यवस्थित काढून घेतला, चिंचेमधून पल्प काढून घेतला की एक गाळणी घ्यायची आणि खाली बाउल, आणि हे आपण स्ट्रेन करून घेऊयात, व्यवस्थित गाळून घेऊयात. चला तर मग हा कोळ व्यवस्थित काढून घेतला की यामध्ये अर्धा कप चिंच घेतली होती तर अर्धा कप गूळ घ्यायचा आहे. गूळ व्यवस्थित असा चिरून घेतला आहे मी. किसून घेण्याऐवजी चिरून घ्यायचा, कारण किसून घेतला तरी त्याचं पुन्हा ते कंबाईन होतं. म्हणून मग मी सुरीने असा मोकळा करून घेते, म्हणजे तो पटकन विरघळला जातो. आता हे मिक्स करून घ्यायचं. मिक्सरला शक्यतो नाही फिरवायचं पन्हाचा कुठलाच पदार्थ, नाहीतर त्याचा जो रंग आहे तो डायल्यूट होतो. कैरीचं असो, चिंचेचं असो, शक्यतो मिक्सरला नाही लावायचं. हे असंच विरघळवून घ्यायचं. चला तर मग हा गूळ इथे व्यवस्थित विरघळला गेलाय. तर पन्ह बनवायच्या पूर्वी मधुराज रेसिपीचे मसाले अमेझॉनवर अवेलेबल आहेत. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी अमेझॉनवरून मसाले ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे आणि कुठून ऑर्डर करायच्या दोन्हीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. मसाले ऑर्डर केल्यावर ऑर्डर नंबर कमेंटमध्ये कळवा किंवा मग madhurajrecipe@gmail.com वर पाठवा. 3 लकी विनर्स निवडण्यात येतील आणि त्यांना मधुराज रेसिपीचं पुस्तक, एक सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला पाठवण्यात येईल. हे जे मिश्रण आपण बनवून घेतलंय पन्ह्यासाठी, हे फ्रीजमध्ये एका हवाबंद काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करू शकता. एक 15 ते 2 ते 3 आठवडे व्यवस्थित टिकतं, काहीही होत नाही त्याला. केव्हा तुम्हाला हवं तेव्हा हे फ्रीजमधून बाहेर काढायचं आणि पन्ह बनवायचं. तर काय करायचं, साधारण एक 2 ते 3 चमचे हा पल्प घ्यायचा, गर घ्यायचा. खूप छान लागतं हे, चटपटीत एकदम. चव अशी याची छान रेंगाळते जिभेवर. भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची, 1 पाव चमचा. मीठ चिमूटभर आणि थंड पाणी. मस्त, क्या बात आहे. परफेक्ट. आणि हे पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं. आणि इथे आपलं या ठिकाणी हे चिंचेचं पन्ह बनवून तयार आहे. खूप साधी सिंपल प्रोसेस आहे, पण चवीला खूप छान लागतं. मस्त असं चटपटीत लागतं, आंबट गोड
हलकासा तो भाजलेल्या जिऱ्याचा स्वाद दाताखाली येतो. तर नक्की बनवून बघा. बनवून पाहिले तर फोटो पाठवायला विसरू नका. सबस्क्राईब करू शकता. या व्हिडिओच्या खाली लाल तुम्हाला एक आयकॉन दिसेल सबस्क्राईब, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा चटपटीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.